नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत फोनिक्स साऊंड्स. त्यासोबत फोनिक्स साऊंड्स म्हणजे काय आणि त्याचा यूज काय आपण ते पण बघणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण जेव्हा शाळेत होतो तेव्हा आपल्याला ए फॉर ॲपल, बी फॉर बॉल आणि सी फॉर कॅट असे शिकवले जाईल. पण आत्ता लहान मुलांना ए सेज ॲपल, बी सेज ब बॉल अशा प्रकारे शिकवले जाते. चला तर मग आपण त्या सर्व फोनिक्स साऊंडची आपण ओळख करून घेऊया. फर्स्ट आहे ए ॲपल, ॲपल. ए सेज ॲपल. बी सेज ब बॉल. सी सेज क कॅट. आता सीचे दोन साऊंड्स आहेत, कॅट क आणि स. डी सेज ड डॉग. ई सेज ए किंवा ई सेज एग, एग. ईचे दोन साऊंड्स आहेत कारण की ई हे वॉवेल आहे. एफ फिश. जी सेज ग गोट. एच सेज ह hat. I says I says E, ice cream. J says J says jam. K says kite. L says lamb. I चे दोन साऊंड्स आहेत कारण ते वॉवेल आहे. M says man. Man. N says nose. O says o कारण हे वॉवेल असल्यामुळे दोन साऊंड आहे. ऑरेंज. P says parrot. P says parrot. Q says quo. हे पण वॉवेल असल्यामुळे याचे दोन साऊंड्स आहेत. Q for queen, queen. R says rose. R says rose. S says sun. T says tiger. U says U says umbrella. U चे पण दोन साऊंड्स आहेत कारण की U हे वॉवेल आहे. V says van. W says watch. X says Xmas tree. X says Xmas tree. Y says yak, yellow. Z says zebra. Z says zebra. Z says zebra. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आय होप तुम्हाला आवडलेला असेल. पाहिल्याबद्दल धन्यवाद.